नमस्कार. 90च्या दशकातील प्रेमकथा. साधं पण खरं प्रेम. 1990चं दशक. मोबाईल नव्हते, सोशल मीडिया नव्हता, चॅटिंग नव्हती, प्रेम व्यक्त करण्यासाठी टायपिंग किंवा सीन असं काही नव्हतं. त्या काळात प्रेम म्हणजे भेटण्यासाठी कारण शोधणं, नजरेतून बोलणं आणि एखादं छोटंसं पत्र जपून ठेवणं. ही गोष्ट आहे एका छोट्या गावातील अभिजित आणि स्वरा यांची. गावातील हायस्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं होतं. पावसाळ्याची सुरुवात, अंगणात मातीचा सुगंध पसरलेला. विद्यार्थी नवीन वह्या, नवीन दप्तर घेऊन शाळेत येत होते. अभिजित नेहमीप्रमाणे आपल्या मित्रांसोबत वर्गात बसला होता. तेवढ्यात वर्गाच्या दरवाजातून एक मुलगी आत आली. तिच्या हातात पुस्तक, केस हलकेसे वेणीत बांधलेले आणि चेहऱ्यावर साधं पण गोड हास्य. ती होती स्वरा. शिक्षकांनी सांगितलं, ही आहे स्वरा. तिचे वडील इथे नवीन बदली होऊन आले आहेत. आता ती आपल्या वर्गात शिकणार आहे. स्वरा शांतपणे येऊन अभिजितच्या शेजारच्या बाकावर बसली. अभिजितने पहिल्यांदाच तिच्याकडे नीट पाहिलं आणि त्या क्षणी काहीतरी वेगळं जाणवलं. तो काही बोलला नाही, पण मनात एक छोटासा ठोका बसला होता. काही दिवसांनी दोघांची ओळख झाली. स्वरा अभ्यासात खूप हुशार होती. गणितात अभिजित थोडा कमजोर होता, त्यामुळे ती त्याला समजावून सांगायची. कधी कधी दोघे शाळेनंतर एकत्र बसून अभ्यास करायचे. गावातील मोठ्या वडाच्या झाडाखाली ते दोघे वया उघडून बसायचे. मित्र चिडवायचे, अरे अभिजित, आता गणितच नाही तर काहीतरी वेगळं शिकतोयस असं दिसतंय. अभिजित फक्त हसायचा आणि स्वरा लाजून खाली बघायची. त्या काळात प्रेम व्यक्त करणं खूप सोपं नव्हतं. ना मोबाईल, ना मेसेज. कधी कधी फक्त एक नजर पुरेशी असायची. अभिजित रोज शाळेत येताना तिच्यासाठी छोटंसं जास्वंदीचं किंवा गुलाबाचं फूल तोडून आणायचा. तो काही बोलायचा नाही, फक्त तिच्या पुस्तकात हळूच ठेवायचा. स्वरा काही बोलत नसे, पण तिच्या चेहऱ्यावरचं स्मित सर्व काही सांगून जायचे. एके दिवशी अभिजितने खूप धाडस करून एक छोटंसं पत्र लिहिलं. त्या पत्रात फक्त 2 ओळी होत्या. स्वरा, तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून शाळेत येणं खूप सुंदर वाटतं. ते पत्र तो तिच्या वहीत ठेवून गेला. दुसऱ्या दिवशी स्वरा शाळेत आली. तिने अभिजितकडे पाहिलं आणि हलकसंच हसली. तिने काही उत्तर दिले नाही, पण त्या हसण्यातच त्याला उत्तर मिळालं. शाळेनंतर दोघे कधी कधी गावातील नदीकाठी जायचे. तिथे बसून खूप साध्या गोष्टी बोलायचे. भविष्यात काय करायचं, कोणत्या शहरात जायचं आणि आयुष्यात मोठं काहीतरी करायचं. स्वरा म्हणायची, मला शिक्षक बनायचंय. अभिजित म्हणायचा, मला इंजिनियर व्हायचंय. दोघे स्वप्न बघायचे आणि त्या स्वप्नात एकमेकांसाठी छोटासा कोपरा असायचा. पण काही महिने असंच चालू राहिलं. पण एके दिवशी शाळेत स्वरा खूप शांत दिसत होती. अभिजितने विचारलं, काय झालं? स्वरा थोडा वेळ शांत राहिली आणि मग म्हणाली, बाबांची पुन्हा बदली झाली आहे. आम्हाला पुढच्या महिन्यात शहरात जायचं आहे. हे ऐकून अभिजितच्या मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. दोघे काही वेळ काहीच बोलले नाही. स्वराच्या शाळेतला शेवटचा दिवस आला. दोघे नेहमीप्रमाणे नदीकाठी बसले होते. सूर्य मावळत होता. आकाशात नारंगी रंग पसरले होते. स्वराने हळूच सांगितलं, अभिजित, कदाचित आपण पुन्हा कधी भेटणार नाही. अभिजित काही बोलू शकला नाही. थोड्या वेळाने त्याने आपल्या खिशातून एक छोटंसं पुस्तक काढलं. ते तिच्या हातात दिलं. हे ठेव आठवणीसाठी. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, आणि तू मला विसरू नकोस. आणि मग पुढे खूप काळ गेला. अभिजित खरंच एक इंजिनियर झाला. शहरात मोठ्या कंपनीत काम करू लागला. एके दिवशी तो जुन्या गावात परत आला. शाळेच्या बाजूने जाताना त्याला सगळ्या आठवणी परत आठवल्या. तो वडाच्या झाडाजवळ गेला, जिथे ते दोघे बसायचे. तेवढ्यात मागून एक आवाज आला. अभिजित तो मागे वळून पाहतो तर स्वरा समोर उभी होती. दोघे काही क्षण काही बोलू शकले नाहीत, फक्त हसले. त्या क्षणाचं सत्य. त्या दिवशी दोघांना एक गोष्ट समजली. तर असंच 90च्या दशकातील प्रेम वेगळं होतं. त्यात मोठे शब्द नव्हते, महागडे गिफ्ट्स नव्हते, फक्त भावना होत्या. कधी कधी प्रेम मिळणं महत्त्वाचं नसतं, तर प्रेमाच्या आठवणी आयुष्यभर सोबत राहणं महत्त्वाचं असतं. कारण 90च्या दशकातील प्रेम साधं होतं, पण खरं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी गोष्ट? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच छान छान गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.